नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। बऱ्याच लहान मुलांना भाज्या खायला आवडत नाही। मग अशा वेळी मुलांना भाज्या खाऊ घालण्यासाठी थालीपीठ हा एक खूप उत्तम पर्याय आहे। याच्यामध्ये भरपूर धान्यही जातात, कडधान्ये जातात आणि भाज्याही जातात। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। चला तर मग आपण सुरुवात करूया। या ठिकाणी घेतलेली मी थालीपीठाची भाजणी 1 वाटी। ही भाजणी कशी तयार करायची याचा व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता। त्यानंतर मी घेतलेली कोथिंबीर 1 वाटी, भोपळा, भाजीचा भोपळा घेतलेला आहे मी किसून 1 वाटी, त्यानंतर तेल, त्यानंतर पाणी, हिरवी मिरची आणि लसूण कोथिंबीरचा बारीक केलेली पेस्ट घेतलेली आहे। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लाल तिखट देखील घेऊ शकता आणि मीठ चवीनुसार। चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया। मी सगळ्यात अगोदर भाजणी घालून घेते भांड्यामध्ये, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर ह्या पेस्ट घालून घेते, त्यानंतर चवीनुसार मीठ। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तीळ देखील घालू शकता। त्यानंतर मी घातला भोपळा आणि आता हे मिश्रण अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं पाण्यामध्ये। जर हवं असेल तर दुधामध्ये मळलं तरीही चालतं। दुधामुळे याला छान एक चव येते, तसेच मऊ राहतं हे थालीपीठ, त्यामुळे दुधामध्ये मळलेलं आणखीन चांगलं। घट्ट असा गोळा मळून घेतला मी याचा। आता आपण हा गोळा तव्याला थोडंसं तेलाचं ग्रीसिंग करून व्यवस्थित थापून घेऊया। हे थालीपीठ भाजणीमध्ये वेगवेगळ्या डाळी, कडधान्ये असतात, तसेच याच्यामध्ये एक छान भाजी देखील जाते, त्यामुळे याला भरपूर पौष्टिक असा हा पदार्थ आहे मुलांना देण्यासाठी आणि मुलांना आवडतोही खूप। आता मी व्यवस्थित थापून घेते बोटांच्या थाप देऊन। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाण्याचा थोडासा शिंतोडा घेऊन देखील व्यवस्थित हे थापता येतं। अगदी सारखं आणि पातळ असं थापून घ्या तव्यावरती। आणि तेलाचं ग्रीसिंग केल्यामुळे हे चिटकत अजिबात नाही, व्यवस्थित भाजलं जातं दोन्ही बाजूंनी। लहान मुलांसाठी तसेच घरातील मोठ्यांसाठी हा परिपूर्ण पौष्टिक असा नाश्ता किंवा तुम्ही जेवणाचा पदार्थ म्हणून देखील देऊ शकता। आता मी याला मध्ये लहान लहान वेस पाडून घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी छान शिजलं जातं मस्त। आता आपण गॅसवरती ठेवून हे झाकण ठेवून 5-5 मिनिट दोन्ही बाजूला हे थालीपीठ शेकून घेणार आहेत। छान वाफ धरली याला 5 मिनिटानंतर आपण पाहिल्यानंतर मस्त छान दोन्ही बाजूनी शेकून झालेले थालीपीठ। आता हे थालीपीठ आपण गरम गरम सर्व करा, लोण्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा घरातील कोणत्याही लोणच्यासोबत हे खूप छान लागतं। आजच्या या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। तसेच आपल्या काही शंका, प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला नक्की कमेंट करा। आम्ही आपल्या शंकांचे निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करू। या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, प्रतिक्रिया आणि कल्पना या आम्हाला कायम मार्गदर्शक ठरतील। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या विकासासाठी आवश्यक अशी सर्व माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे सुजान संगोपन या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। सुजान संगोपन या चॅनलवरती आपण आपल्या बाळासाठी विविध माहिती पाहू शकता, जसे की लहान मुलांसाठी काय आहार असावा, लहान मुलांची प्रतिकारशक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी काय करावे, बाळांचे वेगवेगळे खेळ, लहान मुलांसाठीची खेळणी, तसेच गरोदरपणात बाळांची काय काळजी घ्यावी, आजारपणात कशी काळजी घ्यावी, तसेच लहान मुलांच्या बाबतीतील सर्व लहान सहान गोष्टी आपण या चॅनलवर जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।